चित्र, माती, त्यावर शेणाने सारवून त्यावर रांगोळी. चित्र असं बनतं. मग तिकडे डांबर टाकून सुरू झालंय सगळं. हव्यास, हव्यास, अधिक जास्तीचा हव्यास. मग नोकरी धंदे सुरू झाले. नोकरीत पगार पुरेना, धंद्यात नफा पुरेना, मग तो मिळवणं सुरू झालं. पगार वाढीसाठी संप दमदाट्या, नफा वाढवण्यासाठी खोटेपणा, चिरीमिरी, चोऱ्या, लबाड्या. दलदलीत फसतच गेलं सला कमळा. छान लिहायचो, चित्र काढायचो, पण मग पैसे हवेत, स्थिरता म्हणून बँकेत. बीकॉम पर्यंत एवढा शिकलो, एवढं लिहिलं, पुढे काय? तर लेजर भरा, परिपत्रके लिहा. जेवढा न्यायलो होतो आधी तेवढाच कोरडा होत गेला. थेंब सुद्धा उरला नाही ओलाव्याचा दाखवायला सुद्धा. एका रेषेत उभे राहा, एका रेषेत पदवी मिळवा, एका वर्षात कायम व्हा, एका इच्छेसाठी लग्न करा आणि ती दुहेरी करण्यासाठी मुलं जन्माला घाला. म्हणजे एकीकडून एकीकडे एकटं जायचं, एकटं यायचं, आणि मध्ये हा सरळ जीव घेणा प्रवास. मग तो प्रवास सरळ नको का? सुखाचा नको? अरे ठरवलं ना सर्वांनी नियम करायचे, पाळायचे, मग ती उडायची घाई का? सर्वांनी मिळून खायचं का सर्वांचं आपणच खायचं? ठरवा. शिस्त जर नको असेल तर व्हा बेशिस्त, व्हा. लाज सोडायची तर सर्वांनीच सोडा ना. एकट्यालाच कशाला ते ओस? जगू आणि जगू दे हा जर नियम कोणाला नको असेल तर ठरवा, मारू, मरूया, संपवून टाकूये सगळं. आणि सांगू त्या विधात्याला, नाही आवडला तुझा हा खेळ मला, नाही आवडला.